और पश्चिमी महाराष्ट्र में बाढ़ से कई लोगों को भारी नुकसान हुआ है। राज्य सरकार ने उन सभी को 10,000 रुपए की आपातकालीन सहायता देने की घोषणा की है। ऐसी जानकारी राज्य के मदद एवं पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार ने दी। इस दौरान उन्होंने बताया कि शुक्रवार से पीड़ितों के खाते में 10,000 रुपए की राशि जमा कर दी जाएगी। आणि तातडीनं 10,000 रुपये त्या कुटुंबाला लगेच उद्यापासून रिलीज करा, त्यांना त्या लोकांना तातडीनं त्या कुटुंबाला मदत करायची एक निर्णय काल झाला। आणि 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू, 5 किलो डाळ आणि 5 लिटर राफेलचं तेल आणि 10,000 रुपये तातडीनं त्या कुटुंबाच्या सध्याच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये त्याला त्याचं वरची चूल पेटावी म्हणून ही मदत आत्ता देण्याचा निर्णय कालच्या कॅबिनेटमध्ये झाला आणि आजपासून उद्यापासून त्याचं वितरण। मला तरी आत्ता माझ्या आमच्या माहितीप्रमाणे हा आकडा साधारणतः 60-70 हजार तरी कुटुंब असावे किंवा त्याच्यापेक्षा अधिक असावे, 2 लाखाच्या आसपासही जाऊ शकतो। अजूनही पंचनामे माहिती किचं चिखळ आहे, चिखळाचा थर साचलेला, चिखलांचा चिखल मोठ्या प्रमाणात गाळ 2-2 फुटाचा घराघरांमध्ये आहे, हे सगळं काढण्याचं काम पूर्ण सुरू आहे। आता कागद नाही, म्हणजे महाड चिपळूण शहरामध्ये तर सर्व कार्यालयात ग्रामपंचायतच्या आपल्या नगरपरिषद पंचायतमध्ये पाणी गेलं, सगळे रेकॉर्ड मिळत नाही। तर हे सगळं डोर टू डोर सर्वेचं काम आणि आम्ही तर त्यापेक्षाही फोटो काढा आणि फोटोलाच ग्राह्य धरून त्याला मदत करायची। आणि इन्शुरन्स कंपन्यांनासुद्धा आम्ही तेच सांगितलं, तुम्ही आता वाट पाहत नाही, तुम्ही आले पण तुमचा फोटो काढणार पंचना बघणार आणि मग देणार असं वगैरे होऊन चालणार नाही। तर त्यांनी पाठवलेला पुरावा हाच ग्राह्य आता धरावा लागेल।